कोण थांबवणार आहे? कोणाची ताकद आहे? काँग्रेसवाल्यांची, एनसीपी वाल्यांची, शरद पवारांची, अशोक चव्हाणांची किंवा इव्हन सोनिया गांधीची? कोणाची ताकद आहे? तो आमचा डिसिजन आहे. कोणी आमचा कोणाचाच बाप नाही, आम्ही आमचेच बाप आहोत. जो हिम्मत न हारे वो जिंदगी सवारे, चल दिखा दे सारी दुनिया को तेरी सांसों में भी है Beware, वंचित कमी.